नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कुडाळ एसटी आगाराचं वेळापत्रक कोलमडल्यानं तिवरवाडी आणि कुसगाव येथे जाणाऱ्या प्रवाशांचा उद्रेक झाला. जोपर्यंत आमच्या गावात जाणाऱ्या गाड्या सोडत नाहीत तोपर्यंत एकही एसटी बस जाऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतला. डॉक्टरकडे दुचाकीनं जात असताना चक्कर येऊन पडल्यानं पेंडूर येथील तरुणाचा मृत्यू झालाय. ही घटना बुधवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास तळवडे येथे घडली. हरेश सदाशिव गावडे असं त्यांचं नाव आहे. गरोदर बहिणीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असताना गवारेड्यानं दुचाकीला जोरदार धडक दिली. यावेळी गवारेड्यानं भावाच्या पोटावर पाय दिला. सुदैवानं बहीण यात थोडक्यात बचावली आहे. ही घटना मंगळवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास माझगाव येथे घडली. त्यांची प्रकृती स्थिर असून त्यांना उपचारासाठी सावंतवाडी कुटीर रुग्णालयात दाखल करण्यात आले. यंदाचा नौसेना दिन सिंधुदुर्ग किल्ल्यावर साजरा होणार आहे. या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या ब्रॉन्झ पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते होणार आहे. सातोसे देऊळवाडी येथील रामचंद्र राघोबा नाईक या वृद्धाचा मृतदेह रेल्वे ट्रॅक नजीक आढळून आलाय. रात्रीच्या सुमारास गोव्याहून चालत येत असताना त्यांना रेल्वेची धडक बसली आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.